चल चल तू काय गेला तू काय गेला तू पाणी पाणी का पाणी का पाणी का
इधर आ तुम, इधर आ। हाँ, ये फोन कर लेना, तुमच्या बलवान भाई को दिलेलं गेला. ते वो बोला माणसं पटायला सांगितलं. आणि मी नक्की नाही गेलो. तू का उभा का? आणि तुझं क्या करो? यहाँ नायगाव में घर मिलं. घर